पृथ्वी फुलांनी हसता. रातचीत फक्त ही फुलां फुलता आणि सकाळची सूर्य उगवच्या पयली गळून वयता. का गोकर्ण म्हणच्या फाटले कारण म्हटल्यार हेचो जो आकार असता. ह्या फुलांपासून आम्ही चहा सुद्धा करू शकता. हे गोकर्णाचो रंग जो आम्ही काढलेला आसा तो आम्ही हितून घालूया. हितून आम्ही जाय ते आमकां घालू शकता, जशें की आले घालू शकता, परत तिखी घालू शकता, लवंग घालू शकता.